अनंत टी दे रिफ्रेश हमी। खरं म्हणजे किरण सामंत यांच्यासारखे अनेक जण महाराष्ट्रातील शिंदे गटाचे अनेक जण भविष्यामध्ये किरण मशाल हे हातात घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत हे कालच्या किरण सामंत यांच्या स्टेटसवरून दिसून आलेले आहे। या उपर मला अजून काही बोलायचं नाही, पण नक्कीच येत्या काही महिन्यामध्ये शिंदे गटाला खूप मोठं भगदाड रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रामध्ये पडेल आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा शिंदे गटाचं लवकरच विसर्जन करेल हे माहिती असल्यामुळे आता अनेकांच्या हाती मशाल येईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।